श्री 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 छत्रपति शिवाजी महाराज की। म्हटला जय, माझंही तसंच होत। अरे पण सह्याद्रीच्या कातळी छातीवरती 32 मणी सुवर्ण सिंहासन संस्थापून कैक वर्षाचा पारतंत्र्याचा अंधारा अगदी चिरून ज्यानं स्वातंत्र्याची ज्योत व मशाल पेटवली असा खरा सामर्थ्यवंत स्वातंत्र्य वीर राजा म्हणजे माझा राजा शिव छत्रपती। अरे ज्या माणसानं झोपल्या माणसाला जाग केलं, जागल्या माणसाला उठवलं, उठल्या माणसाला लढायला लावलं, लढायला लावलेल्या माणसाच्या हातात नंगी तलवार दिली, ज्यानं वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापण्याचा विडा उचलला, ज्यानं सह्याद्रीच्या कानाकापऱ्यातून हर हर महादेवचा नारा दुमदुमिवला, असा तुमचा मान, माझा अभिमान, नक्क्या महाराष्ट्राचा स्वाभिमान श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात, यांच्या स्वराज्यात राहून आपण फक्त जय या शब्दापलीकडे कधी जातच नाही। खरे महाराज हे जय या दोन अक्षरी एका शब्दापलीकडे आहे। अगदी इयत्ता 4 पासूनच आपण महाराजांचा इतिहास वाचतो। मी मराठी मीडियमच्या झेडपीच्या एका शाळेत असताना मला महाराजांचा इतिहास होता। अगदी तेव्हापासूनच मी प्रेरित होत गेलो आणि त्यांच्यातल्या 3 गुणांचा मी इथं उल्लेख करेन। जे 3 गुण मला जास्त भावले त्या 3 गुणावरती आज हा मी हा व्हिडिओ तयार करत आहे। शिवजयंतीच्या निमित्तानं आणि परवा दिवशी झालेल्या पुलवामा येथील जो काही दहाड हल्ला झाला त्या पार्श्वभूमीवर हा व्हिडिओ मी बनवत आहे। तसं तर महाराजांकडून घेण्यासारखं आपल्यासाठी भरपूर गुण आहेत, अनेक गुण आहेत, एकही अवगुण नसलेला माणूस असं महाराजांना सांगितलं तरीही चालेल। परंतु ज्या 3 गुणांचा उल्लेख मी इथं करणार आहे ते 3 गुण जी मुळाक्षर आहेत त्यातील 3 नशिबवान मुळाक्षरांनी तयार झालेला शिवाजी हा शब्द त्या प्रत्येक अक्षरामध्ये ते दडलेलं आहे। त्यातलं पहिलं जे अक्षर आहे श, दुसरं आहे व आणि तिसरं आहे ज। तर पहिल्या त्या श आपल्याला काय हे याची प्रचिती देत असतं तर शूर होण्याची। आणि शूर या शब्दाची खरी व्याख्या मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपण हा विचार करत नाही की माझ्या पुढे कोण आहे, माझ्या पाठीमागं कोण आहे, माझ्या बरोबरीनं कोण आहे, माझ्या डोक्यावर कोणत्या व्यक्तीचा वरदहस्त आहे का नाही, त्यावेळेस हा विचार न करता ज्यावेळेस एखाद्या कामाचा ध्यास तुम्ही घेता, एखाद्या कामाचा वसा तुम्ही ज्यावेळेस घेता, एखाद्या कामाचा विडा ज्यावेळेस तुम्ही उचलता, त्यावेळेला ते ध्येय साध्य करण्यासाठी, ते इप्सित साध्य करण्यासाठी हा विचार ज्यावेळेस आपण करत नाही की माझ्याकडे काय आहे, माझ्यासाठी कोण आहे, माझ्या मला मदत कोण करणार आहे, ज्यावेळेस हा विचार न करता ते ध्येय काढण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही एकटा उठता, त्यानंतर एकटे लढता, एकटा पडता, परत तुम्ही उठता, परत धड पडता आणि परत ते शेवटी ध्येय साध्य करून राहता, त्यावेळेला त्याला आपण शूर म्हणायचं असतं। आपल्याला राजमाता जिजाबूंची ती कथा माहीत असेल की ज्यावेळेला सगळी रयत इकडं तिकडं परागंत झाली होती, कारण या राज्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचा मी निर्वंश करेन असं ज्यावेळेस त्यावेळेचे मोगल सांगत होते, त्यावेळेला जिजामातांनी ती एक पार उचलली आणि ती जमिनीमध्ये काढली आणि म्हटलं की स्वराज्य हेतून सुरू होणार आहे आणि तुम्ही सर्वजण या माझ्या एकट्या लहान या शिवबाच्या जीवावरती। ज्यावेळेस ते एकटे होते, लहान होते, तरी सुद्धा जिजामातांना त्यांच्यावरती विश्वास होता की स्वराज्य निर्माण होणार आहे। त्यावेळेस बावळे आले, सगळे परागंद झालेली रयत आली आहे आणि जे राज्य आहे ते साकारताना आपल्याला दिसत। मित्रांनो, हा जो शूर होण्याचा जो काही गुण आहे, जो एकट्यानं लढण्याचा आणि सुरुवात करण्याचा, हा सगळ्यात मला भावलेला गुण आहे। कारण आपण विचार करतो एखादा कार्यक्रम जरी असेल तरी ती खुर्ची एखाद्या जर अजागळ ठिकाणी असेल किंवा त्या चुकीच्या ठिकाणी असेल तर ती कोण उचलते का नाही ते आपण पाहतो, किंवा आपण जर उचलली तर आपल्याला कोण पाहतंय का नाही आपण ते पाहतो। परंतु या गोष्टींचा विचार न करता, कोणत्याही फळाची अपेक्षा न करता, ज्यावेळेस ती एखादी साधीशी खुर्ची जरी तुम्ही मी उचले, मी हा सगळा कार्यक्रम करेन, मी हे सगळं काम करेन असं ज्यावेळेस तुम्ही ते ठरवता, त्यावेळेस ते तुम्ही शूर म्हणून सिद्ध होता। आणि हा जो गुण मी छत्रपती शिवाजी महाराजांकडून घेतलेला आहे तो आपण सर्वांनी घेण्यासारखा आहे आणि त्यावरती चालण्यासारखा आहे।
त्यातील जे दुसरा अक्षर आहे व, हे व वस्तुस्थितीबद्दल सांगत असतं. आता वस्तुस्थिती म्हणजे काय, आपल्या आजूबाजूची जी काही परिस्थिती, सद्यस्थिती आहे, सध्या जे काही चालू आहे त्याबद्दलची आपल्याला जाणीव असणं आणि त्याबद्दलचं आपल्याला माहिती असणं हे खूप महत्वाचं आहे. आपण सर्वांना माहीत असेलच की परवा झालेल्या त्या पुलवामाच्या भ्याड हल्ल्या प्रति आपण जे काही आपलं दुःख व्यक्त केलं, जे अँड्रॉइडच्या जगामध्ये किंवा व्हर्च्युअल जे आपण त्यांना आदरांजली वाहिली, श्रद्धांजली वाहिली, या पलीकडे जाऊन आपण आपली जबाबदारी ओळखतो का? आपण काय करू शकतो? आपण ग्लोबल लेवलला जरी विचार नाही केला तरी लोकल लेवलला किंवा स्थानिक पातळीवरती राहून आपण किंवा माझ्या स्वतःकडून वैयक्तिक मी काय करू शकतो याचा विचार आपण तिथं करत नाही. की मी कोणत्या प्रकारची कुमक त्यांना पाठवू शकतो का, कोणत्या प्रकारची मदत करू शकतो का, हातभार आपण त्यामध्ये लावू शकतो का, किंवा अशा प्रकारची आपण जनजागृती आपण करू शकतो का, हा विचार आपण त्यामध्ये करणार नाही. एक जे आहे दुःख वाटल्याचा आपण मेसेज व्हर्च्युअली आपण आपल्या स्टेटसला टाकणार आणि आपलं काम तिथं संपलं असं आपण त्यावेळेस समजतो. परंतु मित्रांनो, वस्तुस्थिती ही अशी आहे की आपण स्वतःहून त्या गोष्टीसाठी हातभार लावण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी आपण काय करतो हे पाहणं तिथं गरजेचं आहे. मी तर खरं त्या मोदी साहेबांना सांगेन की माझ्या शरीराला अणुबॉम्ब किंवा असा बॉम्ब लावा आणि मला पाकिस्तानात पाठवा. मुसलमान आहे सोपं होईल, चिंदड्या होऊन या माझ्या शरीराच्या, परंतु या हल्ल्याचा जर बदला अशा पद्धतीने जर घेता आला तर घ्या, त्यासाठी मी माझा जीव द्यायला तयार आहे. आपण वैयक्तिक पातळीवर हा विचार का करत नाही? आपण ज्यावेळेस ग्रुपमध्ये हा मेसेज टाकतो आणि मी दुःख व्यक्त केलं म्हणून आपण त्यामागं आपल्याला समाधानही असतं, परंतु प्रश्न हा तिथं संपत नाही. आपण त्याचा जर बदला घ्यायचा असेल तर मी नाही म्हणत की आपण जे आहे सुसाइड बॉम्बिंग आपण ही करूया, परंतु जनजागृती असेल किंवा मदत असेल किंवा हाताचा जी काही मदत आहे, हातभार असेल, त्या पद्धतीनं जर आपल्याला करता आलं तर ती खरी श्रद्धांजली, खरी आदरांजली आहे मी असं म्हणेन. तिसरा जो शब्द आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या नावातील, ते आहे ज. ज म्हणजे जबाबदारी. आता ही जबाबदारी जी आहे ते उच, म्हणजे आपण वस्तूंच्या बाबतीत जर आपण जर विचार केला तर कोणतीही वस्तू जर उचलणं हे सोपं असतं का ढकलणं सोपं असतं? कोणतीही वस्तू हे ढकलणं सोपं असतं उचलण्यापेक्षा, परंतु हेच नेमकं आपण करतो जबाबदारीच्या बाबतीत. जे वस्तूंच्या बाबतीत करायला पाहिजे किंवा जो विचार आपण वस्तूंच्या बाबतीत करतो ते आपण जबाबदारीच्या बाबतीत ही करतो की जबाबदारी ही उचलण्यापेक्षा आपण ढकलणं पसंत करतो. परंतु त्यांनी जे काही जबाबदारी उचलली होती ती स्वतः उचलली होती, त्यानंतर मावळे जमा होत गेले, त्यानंतर गर्दी जमा होत गेली, त्यानंतर एक स्वराज्य उभं राहिलं, हे सर्व जे काही झालं त्यांनी जबाबदारी सुरुवातीला स्वीकारली म्हणून. आणि कोणत्याही मावळ्यांचा जरी आपण विचार केला तर कोणतेही मावळे घ्या, म्हणजे वेळेच्या कमतरतेमुळे मी तुम्हाला सर्वांची उदाहरणं सांगू शकत नाही, परंतु महाराजांचे जे काही मावळे होते ते जबाबदारी स्वतः पेलायला तयार होते. मी करेन मी सगळं करेन, या प्रकारचा जो काही अट्टाहास त्यांचा होता त्या अट्टाहासाची गरज आजच्या 21व्या शतकाच्या या तरुणामध्ये येणं गरजेचं आहे असं मला रंगून वाटतं. शिवजयंतीच्या निमित्तानं हे तीन गुण जरी आपण घेतले, आपल्या अंगी जर भिनवले, आपल्या अंगी, आपल्या नसानसामध्ये, आपल्या मनामनामध्ये, आपल्या कणाकणामध्ये, आपल्या घराघरामध्ये, आपल्या गल्ली बोळीमधून हा ज्यावेळेस हा विचार ज्यावेळेस हा प्रवसेल, ज्यावेळेस हा विचाराचा प्रचार आणि प्रसार होईल त्याच वेळेस खरीच शिवजयंती त्या दिवशी साजरी झाली असं आपण म्हणूया. आणि आजही 21व्या शतकामध्ये भारत आज विकसनशील राष्ट्रामध्ये गणला जातो, त्याला विकसित देशांच्या राष्ट्राच्या रांगेमध्ये जर बसवायचं असेल तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा शिवजयंती निमित्तानं का होईना आपण हा संकल्प सोडला पाहिजे की हे जे शिव विचार आहेत, हे जे काही शिवधनुष्य आहे, हे काही जे शिव कण जे काही थोडेफार मी तुम्हाला सांगितलेले असतील आणि तुम्हाला जर ते पटले असतील तर आपण कशा पद्धतीनं त्याची अंमलबजावणी करू शकतो हा जर विचार प्रत्येकानं जर केला तर 2020 पर्यंत सुद्धा आपण विकसित राष्ट्रांच्या रांगेत बसू शकतो हा आशावाद मी इथं व्यक्त करतो. आणि अत्यंत मुक्त मनानं केलेलं हे स्वैर चिंतन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं मी इथं संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच त्याला शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स मिळत राहतील आणि
त्या बेल आयकनला सुद्धा प्रेस करा.